नमस्कार, मी नेहा. देशोन्नती न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घ्या आजच्या ठळक घडामोडी. आज जळगाव MIDC परिसरातील केमिकल कंपनीला भीषण आग लागली. रामनवमी निमित्त पोहरादेवी येथे भव्य यात्रेला सुरुवात. पोहरादेवी येथे रामनवमी निमित्त आनंदाचे वातावरण. एकनाथ खडसे यांना वारंवार धमकीचे फोन. परवापासून माझ्या मोबाईल नंबरवर अमेरिका UP येथून धमकीचे कॉल येत आहेत. त्यात दाऊद व छोटा शकीलचा उल्लेख आहे, असे एकनाथ खडसे म्हणाले. हिंगोली लोकसभा मतदारसंघात बाबूराव कदम यांचा विजय मोठ्या फरकाने निश्चित आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. रामनवमीनिमित्त केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड व मंत्री अतुल सावे यांनी क्रीडापूर येथील श्रीराम मंदिराचे घेतले दर्शन. ठाण्यातील ऐतिहासिक सिद्धेश्वर राम मंदिर रामनवमीनिमित्त राम जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. कोल्हापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी श्री अंबादेवी मंदिर परिसरातील श्री राम हनुमान मंदिरात जाऊन घेतले दर्शन. नांदेड जिल्ह्याच्या बोधडी येथे सराफ व्यावसायिकांच्या डोळ्यातील मिरचीपूर टाकून त्याला लुटणारी टोळी जेरबंद. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. नमस्कार. ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुंबई, पुणे, नागपूर, मराठवाडा असो का विदर्भ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा, सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका. फक्त देशोन्नती न्यूज वर